सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला शेवटचा 4 सुटला आणि 4 मध्ये लढत चालू झाली. गाड्यांवरती लक्ष द्या. कोण होणार कोण होणार फायनल साठी पात्र. सुंदर अशी लढत चालू. पडेलच्या साईडला माणिकराव पळतोय. मध्ये खुंटेकरांचा पिल्याने तुफान टाप टाकलाय. अतिशय सुंदर आणि लढत झाली. आना गाड्या सेमी फायनल 1 2 3 वाले गाड्या आना चला. आजच सेमी फायनल 1 2 3 वाले गाड्या आना चला. गाड्या आना. सेमी फायनल 1 2 3 वाले गाड्या आना. विकास ड्रायव्हर